कल्याण में महाविकास आघाड़ी की ओर से काली पट्टी बांधकर सत्ताधारी सरकार का निषेध, आरोपी को फांसी देने की मांग। 24 अगस्त को महाराष्ट्र बंद का आह्वान महाविकास आघाड़ी की ओर से किया गया था, मगर उच्च न्यायालय ने उस पर रोक लगाने से महाराष्ट्र बंद के एवज महाराष्ट्र भर में आज कांग्रेस, राष्ट्रवादी कांग्रेस, शरद पवार, शिवसेना, ठाकरे गुट के अलावा समाजवादी पार्टी और सभी मित्र पक्षों की महाविकास आघाड़ी ने राज्य सरकार के विरोध में बदलापुर की घटना का निषेध करते हुए आरोपी को फांसी दिए जाने की मांग की। कल्याण के शिवाजी चौक में कांग्रेस कल्याण जिला अध्यक्ष सचिन पोटे, राष्ट्रवादी प्रदेश सचिव महेश तपासे तथा शिवसेना ठाकरे गुट के अनेक पदाधिकारी के अलावा बड़ी संख्या में महाविकास आघाड़ी के पदाधिकारी, महिला कार्यकर्ता और सामान्य जनता ने मुंह पर काली पट्टी बांधकर और हाथों में काले झंडे लेकर राज्य सरकार का निषेध किया। आंदोलन हे जनतेचं आहे, आंदोलन हे भगिनींचं आहे, आंदोलन हे नागरिकांचं आहे। आम्ही महाविकास आघाडी फक्त निमित्त मात्र आहोत या ठिकाणी। काल महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली, त्याच्यानंतर उच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर एक संविधानात्मक मार्ग आंदोलनाचा आम्ही स्वीकारलेला आहे। कोणाच्याही विरोधात घोषणाबाजी न करता, पक्षीय बॅनर न झळकवता आम्ही सर्वांनी नागरिकांची सुरक्षा एवढ्याच मुद्द्यावर स्वतःच्या तोंडाला काळं हे लावलेलं आहे, रिबीन लावलेली आहे, काळी फीत लावलेली आहे। आणि सरकार आमच्या मागण्या आमच्या म्हणण्यापेक्षा नागरिकांच्या मागण्या मान्य करते का? आज खुलेआम कल्याण डोंबिवली शहरामध्ये गर्द विक्री, जुगाराचे अड्डे, वेश्या व्यवसाय खुलेआम चाललेले आहेत आणि ह्याच्याकडे सरकारचं लक्ष नाही। बदलापूरमध्ये जी घटना घडली, अंबरनाथमध्ये जी घटना घडली, कल्याणमध्ये पण ज्या काही घटना घडल्या हे गर्द सेवन करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून घडल्या। आज माझ्या कल्याणच्या माता भगिनी मुली ह्या सुरक्षित नाही आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीने आज हे मूक आंदोलन आम्ही राज्यभरात करत आहोत, त्याचा भाग म्हणून कल्याणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकामध्ये करत आहोत। काल आमच्या अनेक नेते आणि कार्यकर्त्यांना पोलिसांच्या नोटिसा आल्या। वास्तविक विद्यमान शिंदे साहेबांचं सरकार घाबरलं की महाविकास आघाडी रस्त्यावर येणार, त्यांना जनतेचा मोठा पाठिंबा मिळतोय आणि म्हणूनच काल काही भारतीय जनता पार्टीचे समर्थक लोक ही कोर्टामध्ये गेले। कोर्टाने एक निर्णय दिला, त्या कोर्टाच्या निर्णयाचा आम्ही आदर राखून आंदोलनाचा महापवित्र स्वीकारला। ह्याच्या पुढे आज इकडनं पोलिसांनी सचिन पोटे व त्याच्या कार्यकर्त्यांना, मला व माझ्या कार्यकर्त्यांना आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना अटक जरी केली तरी आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी, संरक्षणासाठी अटक व्हायला देखील तयार आहोत। तुम्हाला सर्वांना माहिती आहे बदलापूरमध्ये जी घटना झाली त्या घटनेच्या विरोधात महाविकास आघाडीने लोकशाही पद्धतीने संपूर्ण राज्यामध्ये बंद पुकारला होता, पण भाजपच्या सध्याच्या सरकारने हायकोर्टाला मॅनेज करून हा बंद पाडायला सांगितला, बंद मागे घ्यायला सांगितला, तरी पण आम्ही नागरिकांचा आवाज, महिलांचा आवाज ते दाबू शकत नाही। म्हणून आज आम्ही हायकोर्टाचा आदर राखून या बलात्कार आणि या अत्याचाराच्या विरोधात आम्ही आज काळी तोंडाला काळी फीत लावून आणि काळे झेंडे दाखवून या सरकारचा निषेध करत आहोत। ज्या दरोदामाने हे कृत्य केले त्याला लवकरात लवकर फाशी देण्यात यावी, फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये त्याला हजर करण्यात यावे, हीच मागणी आहे आमची। आणि जोपर्यंत माझ्या बहिणींना न्याय मिळत नाही तोपर्यंत महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे पदाधिकारी रस्त्यावर उतरून आंदोलन करतील।